Serial number 35, Rohini R5. Shri Krishna Serial number 36, Shrenika Pai. Yada yada dharmasya glanirбhavati bharata abhyutanam adharmasya tadatmanam srujamyaham paritranaya sadhunam विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनाशाय संभवामि युगे युगे. Next contestant, serial number 37, Adya Puranik. अप्पा अम्मा तंचुकोन आयल्यांगा सुदामा बलरामा खय्या सारे तुम्ही पुरजन वटकोन खेल्याची अय्यो आज कोणी दिस ना मुखेलचक तुम्ही कोणाक पळेला वा नाव हा वचन सदून येता. Serial number 39, Sannidhi Padiyar. गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव ओम महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. Next contestant, serial number 40, Avyay G Bhatt. मागे नाव अव्यय गुरुनाथ भट. मागे नाव अव्यय गुरुनाथ भट. हांव कृष्ण बन्नू आईगा. Next contestant, serial number 41, Meera Kamath. नमस्कारो मिगल नाव मीरा कामत हवाजी रात जाऊन आईला. कृष्ण हरे कृष्ण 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 देवकी नंदन तुमको वंदन रखते सबकी लाज सबके स्वामी अंतर्यामी पूरन कीजिए काज. देवकी नंदन तुमको वंदन रखते सबकी लाज सबके स्वामी अंतर्यामी पूरन कीजिए काज. मन मंदिर में सजे बिहारी मनमोहन तेरी छवि अति प्यारी. मन मंदिर में सजे बिहारी मनमोहन तेरी छवि अति प्यारी. बंसी बजैया रास रचैया. Serial number 42, Anagha Pandit. जायसी चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दना तत्किं कर्मणि घोरे मा नियोजयसि केशव. ಹೇ ಅರ್ಜುನ, ಈ ಸಾಧಕ ಲೋಕದಲ್ಲಿ ಎರಡು ವಿಧವಾಗಿ ಸಾಧನೆ ಮಾಡಿ ಮುಕ್ತಿ ಪಡೆಯುವವರಿದ್ದಾರೆ ಎಂದು ನಾನು ನಿನಗೆ ಹಿಂದೆಯೇ ಹೇಳಿದ್ದೇನೆ. ಅವುಗಳು ಜ್ಞಾನ ಮಾರ್ಗದಿಂದ ಮೋಕ್ಷ ಪಡೆಯುವವರು ಮತ್ತು ಕರ್ಮ ಮಾರ್ಗದಿಂದ ಮೋಕ್ಷ ಪಡೆಯುವವರು. ಕರ್ಮಗಳನ್ನು ಮಾಡದೇ ಇರುವುದರಿಂದ ಸಾಧಕನ ಕರ್ಮಗಳು ಬಿಡುಗಡೆ ಹೊಂದುವುದಿಲ್ಲ. ಕರ್ಮಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟ ಮಾತ್ರಕ್ಕೆ ಸಿದ್ಧಿಯನ್ನು ಪಡೆಯುವುದಿಲ್ಲ. Next contestant, serial number 43, Priya A. Rao.
नमस्कार सगळ्यांक. मेगल नाव प्रिया. हांव आतां एक श्लोक सांगता. अम्मा नानु देवराणे बेಣ್ಣೆ ಕತ್ತಿಲ್ಲಮ್ಮ. ಅಮ್ಮ ನಾನು ದೇವರಾಣೆ ಬೆಣ್ಣೆ ಕತ್ತಿಲ್ಲಮ್ಮ. ಎಲ್ಲ ಸೇರಿ ನನ್ನ ಬಾಯಿಗೆ, ಎಲ್ಲ ಸೇರಿ ನನ್ನ ಬಾಯಿಗೆ ಬೆಣ್ಣೆಯ ಮೆತ್ತಿದರಮ್ಮ. ಅಮ್ಮ ನಾನು ದೇವರಾಣೆ. ಧನ್ಯವಾದ. Next contestant, serial number 44, Pratham Vainayak. Next contestant, serial number 45, Samyukta Nayak. விஷமக்கார கண்ணன், விஷமக்கார கண்ணன், பொல்லாத விஷமக்கார கண்ணன், பொல்லாத விஷமக்கார. Next contestant, serial number 46, Shreya Kamath. सगळ्यांकू मिगल नमस्कारू. आवाजी रुक्मिणीला तय्या जाऊन आयला. जेदना सत्यभामानं कृष्णाक नारद मुनीक दान केलेला. त्या टायम नारद मुनीन सांगले की तुका कृष्ण वापस जाय जाल्यारी तुला बार कोरनू मग वस्तू दिवनू कृष्णाक घेवका. जेदना सत्यभामानं तुला बाराल वेळारी तिका सकड भांगर दान केलेला. त्या टाइम धन्यवाद. Next contestant, serial number 47, Samruddhi R. Shanbag. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. केद्न केद्न धर्मक ತೊಂದರೆ ಜತ್ತಿಗಿ ತದ್ನ ಹಾವೆತ್ತ, ಕೆದ್ನ ಕೆದ್ನ ಅಧರ್ಮ ಚೇಡ್ ಜತ್ತಿಗಿ ತದ್ನ ಹಾವೆತ್ತ. चांग जनाले रक्षणे कतिर हावेत्त, वाईट जनांक नाश खर्च कतिर हावेत्त. धर्म स्थापने खर्च कतिर हावेत्त. युग युगांत हाव जन्म घेत असता. धन्यवाद. Next contestant, serial number 48, Shreya Kudwa K. आव कृष्ण मेगल मस्त रूप असा. मस्त जन मक विंगड विंगड नावान आपेताची. एकक वेळा म्हाका माखन चोर म्हणटाची. एकक वेळा हांव बांसुरी वाजोवन गोपिका स्त्री ओट्टो रास खेळटा. हांव गोवर्धन पर्वत उकळून मस्त जनान रक्षण केला. धन्यवाद. Next contestant,
Serial number 49, Pattabhiram Puranik. बोलो श्री कृष्ण परमात्मा की। Serial number 50, Aditya Shanbag. सगळ्यांके नमस्कार. हांव पार्थसारथी दावनैला. अनन्याश्चिन्तयन्तो मान् ये जना पर्युपासते एषा नित्यवियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं. हा पूरजन रक्त. Serial number 51, Vallabh Nayak. नमस्कार. हांव वल्लभ हांव आज भगवद्गीत सांगता. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुयुत्सवः मामका पाण्डवाश्चैव किमकुर्वत सञ्जय उवाच दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्योढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्. Serial number 52, Ankit Malya. प्राणाय साधूनां विनाशाय च दुष्यतां धर्मसंस्थाय पाताय संभवामि युगे युगे. मिगेल नाव कृष्णो आओ मक्का मिगेलाजी जन्मदिवसो तुम्ही सकाळी येता नव्हे आजी तिला उंडो पोवू पूरा केला तुम्ही येवकांची जन्मदिवसाक धन्यवाद. Next contestant, serial number 53, Rakesh Pai N. ओम श्रीमद्भगवद्गीते तृतीयोऽध्यायः कर्मयोगः. अर्जुन उवाच ज्यायसि चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव. व्यामिश्रेणेव वाक्येया बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयोऽहमाप्नुयाम्. थैंक यू. Serial number 54, Pranav Prabhu. हांव एक गाय चरयतलो. म्हाका गोविंदय म्हणटाची जरा विसर नका. हांव वासुदेव श्री कृष्ण. हांवाची परब्रह्म सत्य धर्म आणि ज्ञान. Next contestant, serial number 55, Manvita Nayak. Next contestant, serial number 56, Karthik Kamath. Next contestant, serial number 58, Dhruv R. Nayak. नमस्कारू. हा बाजी भगवद्गीते श्लोक सांगते असा.
ॐ पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवती अष्टादशाध्यायिनीम् अम्ब त्वाम् धन्यवाद. Next contestant, serial number 59, Chinmay Kini. नमस्कार मी गल नाव चिन्मय किनी. आज या भगवद गीतांत एक श्लोक सांगता. अक्षरम ब्रह्म परमं स्वभावो ध्यानमुच्यते भूतभावो भवकरो विसर्ग कर्म संजितः. धन्यवाद. Next contestant, serial number 60, Pragati Mahale. सकडांके नमस्कारो हाव प्रगति. बात करे राधा कैसे न जले, राधा कैसे न चले, आग तन मन में लगे, राधा कैसे न जले, राधा कैसे न जले. मधुबन में भले कान्हा किसी को भी से मिले, मन में तो राधा के ही प्रेम के हैं फूल खिले, इसलिए राधा जले. धन्यवाद. Next contestant, serial number 61, Abhay Nayak. ओम श्री कृष्णाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः. मेल्ल मेल्लने बंदने गोपम्मा केले मेल्ल मेल्लने बंदने मेल्ल मेल्लने बंದು ಗಲ್ಲಕ್ಕೆ ಮುದ್ದ ಕೊಟ್ಟು ನಿಲ್ಲತ್ತೆ ಓಡಿ ಓಡ ಕಳ್ಳಕ್ಕೆ ಬುಟ್ಟಿ ಪೇಲೆ ಮೆಲ್ಲ ಮೆಲ್ಲನೆ ವಂದನೆ ಗೋಪಮ್ಮ ಕೇಳೆ ಮೆಲ್ಲ ಮೆಲ್ಲನೆ ವಂದನೆ. ಧನ್ಯವಾದ. Next contestant, serial number 62, Pragnya Shanai. सुधामू मिगेल प्रिय दोस्त हावे आणि ताणे ओटोची गुरुकुला सिक्तन आता गेला निमगीले तुमिगेल दोस्त दत्तुवा म्हूण तज्ञ ताण म्हणले हाव एक दुर्बळ कुटुंबाच ब्राह्मणू आणि तू रायाल पुतू मिगेल आणि तुगेल दोस्ती साध्य स्वे म्हूण. आता तुम्ही आलोचन करायची दोन रायांमध्ये दोस्ती जाऊ का म्हूण स्वे ए आज मी गेले प्रीतीर म्हणाच राधे राधे. धन्यवाद. Next contestant, serial number 63, Samarth S. Pai. नमस्ते मगेल नाव समर्थ. आज हांव एक श्लोक म्हणटा. यदा यदा हि धर्मस्य ज्ञानर्भवति भारत अद्भुत्यानमधर्मस्य तदात्मानं सुजाम्यहम्. हे श्लोकाचो अर्थ केनकेन आमगेले भूमीतो धर्म वचून धर्म सृष्टी जल्मगिरी हे कृष्ण परमात्मा जन्म घेता. देवकी नंदन हरि वासुदेवा भाव भक्ती न करता तुझी सेवा. Serial number 64, Ananya Shanai. नमस्कार मिगेल नाव आनई. आज आओ कृष्ण जल्ला गुरु महाराज गुरु महाराज. Next contestant, serial number 65, Sakit Padiyar. नमस्कार आ द्वारिका दुकुdu तुमको मेल्चे आइला. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. धन्यवाद. Next contestant, serial number 67, Varnika Vasant Shanai. सगळ्याक नमस्कारू. आवाजी विष्णूले अवतारू कृष्ण जाऊन आयल्या. यदा यदा हि धर्मस्य
ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धन्यवाद. Next contestant, serial number 68, Shreya R. Malya. हाव अर्जुनाक कुरुक्षेत्राचे बोधन करतसा. ऊर्ध्वमूलमधः शाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययं छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवेत् अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रबालाः अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्माणुबन्धीनि मनुष्यलोके न रूपमस्येह तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन चित्वा. धन्यवाद. Serial number 71, Satyaprasad Bhatt. ॐ पार्थाय प्रतिबोधितां भगवतां नारायणेन स्वयं व्यासेन भगवतां पुराणमगितां मध्ये महाभारतम्. गुरु महाराज हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे. धन्यवादः. Next contestant, serial number 72, Samruddhi Pai. सगळ्यांक नमस्कार. मगे नाव समृद्धी पै. आवाजी एक श्लोक सांगता. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने ग्लनटग्देशनाशाय गोविंदाय नमः. धन्यवाद. Serial number 73, Vaibhavi Shanay. मगे नाव वैभवी शन्वी. आज हाव ಬೆಣ್ಣೆ ಕೃಷ್ಣ ಜಲ. ಅಮ್ಮ ನಾನು ದೇವರಾಣೆ ಬೆಣ್ಣೆ ಕದ್ದಿಲಮ್ಮ. ಅಮ್ಮ ನಾನು ದೇವರಾಣೆ ಬೆಣ್ಣೆ ಕದ್ದಿಲಮ್ಮ. ಎಲ್ಲ ಸೇರಿ ನನ್ನ ಬಾಯಕ್ಕೆ ಎಲ್ಲ ಸೇರಿ ನನ್ನ ಬಾಯಕ್ಕೆ ಬೆಣ್ಣೆ ಮೆತ್ತಿದಮ್ಮ. ಅಮ್ಮ ನಾನು ದೇವರಾಣೆ ಬೆಣ್ಣೆ ಕದ್ದಿಲಮ್ಮ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. Next contestant, serial number 74, Varishka Shanay. सर्व जनांक नमस्कार. मिगेल नाव वरिष्ठा शणै. आजी हाव कृष्णा दावन वाईला. हाव आजी भगवद्गीता लैंज सांगता. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. धन्यवाद. Next contestant, serial number 75, Shweta S. Prabhu. नमस्कारू. मिगल नाव श्वेता. आवाजी कृष्णा जाऊन आयल्या. कृष्णा मोनुया कृष्णा मोनुया. कृष्णा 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 मोनु मुक्ती पाऊन्या. ಧನ್ಯವಾದಗಳು.
विनर्स म्हळ्यार अंत पुराय जन तुमी विनर्स जाल्यार अशींचे जड्ज जाल मना कोण विनर म्हूण दिशिल्लें पळय तांणी बरयलां केन्ना हांवें टिचर न्हू हांवें 1-2 मार्क दिवचे अभ्यास तशी टिचरान दिल्लेलें आसा तुमी पुराय जन विनर्स म्हूण सांगून स्वाम्यान पुराय जनांक प्रायज दिवचें आसा अंत कोणाय विनर्स आनी लुजर्स म्हूण नाची पुराय जन तुमी चेडूं विनर्साची जाल्यार अशींची एक सांकेतीक जावन तांकां एक विनर्स म्हूण सांगून सांगलां तद निमित्त पुराय जन चेडूवान मात्र भितर बेसुका मलगड्यान पुराय भायर बेरुका रब्बुका आनी स्वाम्यान येताना चंद कोरून जयकार घालून स्वाम्यांक स्वागत कोरका కాన్సలేషన్ ప్రైజ్ ప్రకృతిపై కాన్సలేషన్ ప్రైజ్ నెక్స్ట్ కంటెస్టెంట్ వేదాంత్ నాయక్ వేదాంత్ కామత్ కాన్సలేషన్ ప్రైజ్ నెక్స్ట్ కంటెస్టెంట్ ఆరూహి కామత్ తికై కాన్సలేషన్ ప్రైజ్ ఆరూహి కామత్ నెక్స్ట్ కంటెస్టెంట్ అద్రితా నాయక్ अद्रिता नायक तिकई कॉन्सलेशन प्राइज नेक्स्ट कंटेस्टेंट तन्मयी एस पै तिकई कॉन्सलेशन प्राइज नेक्स्ट कंटेस्टेंट कौशिक पै कॉन्सलेशन प्राइज कौन वेदांत नायक दैकोर बैसा तई चेरडू वांकनी वाट सोडा येवच्याक सान चेरडू तनी कौशिक पै टिक गाली गलवा तन्मयी एस पै आइला नंदे आरोही है ना वेदांतेला है पूरा जलो अद्रिता आइला पूरा कॉन्सलेशन contestant 7 months at third prize first category up to 4 years acha third prize goes to dog janan share kalata मनस्वी पै 3 years आणि भार्गव कामत तो सनो contestants अकडला पशी 7 months तक मनस्वी पै आणि भार्गव कामत
मारा ಇಲ್ಲ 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 आता आमगेल्या स्वाम्यालागी नेक्स्ट प्राईज घेतले आमगेल्या सगळेची या कॉम्पिटिशनान तो अत्यंत सान चेरडू 7 महिन्यांच्या भार्गव Second prize goes to Kaustub Prabhu B. Kaustub Prabhu B. Wait. First prize goes to Atharva Shanai. Atharva Shanai. दरवाशनी Second category. Okay, third prize at Napata. Second category 4 to 7 years. Third prize Dogjanan Sher Kala. Visheshta Prabhu. Visheshta Prabhu ani Ritvik Bhatt. Visheshta Prabhu ani Ritvik Bhatt. Visheshta Prabhu ani Ritvik Bhatt. Ritvik Patel. Visheshta Prabhu. What's your name, son? Manjunath Singh. Mamta. Visheshta. Vishishta Prabhu. Visheta. Visheta Prabhu. Okay, Visheta Prabhu. Serial number 59. Mamta Prabhu. Parent name Mamta. Mamata Prabhu Dua. Visheta Prabhu. Second prize goes to Adarsh Nayak. Adarsh Nayak. Divyana, son of Divyana. Divya Nayak Kalputu. प्रज्ञा First prize goes to Anish Pandit. Anish Pandit. Guru Prasad Pandit Angalputu. Anish Pandit. Anish Pandit. Serial number 21. Serial number 21. Anish Pandit. Son of Guru Prasad Pandit. Son of Guru Prasad Pandit. Final category. कला प्रज्ञा शणै आणि समन्वी शणै. प्रज्ञा शणै आणि समन्वी शणै.
शणै. सेकंड प्राइज हे दोघ जणांनी शेअर केला. समृद्धी आर शानबाग आणि ऋतिक नायक. समृद्धी आर शानबाग आणि ऋतिक नायक आणि दोघ जणांनी सेकंड प्राइज शेअर केला. फर्स्ट प्राइज गोes to अनघा पंडित. अनघा पंडित. पंचानव्वद. सुधीर मग म्हणता. फर्स्ट प्राइज गोes to अनघा पंडित. अनघा पंडित. सन्निधानालय दिव्य उपस्थितींतू हे कार्यक्रम अत्यंत चंद करून दिवच्याक आमकां मस्त जनांक अनुकूल केलेल्यांत तांतू हांव आमगेले जड्जस पुराय जनांक हांव हृदयपूर्वक जावन कृतज्ञता सांगता. श्रीमती रंजिता शणै, बिंदिया पडियार, शांती पै आणि दीपिका कोडोमाई हांकां हांव आभार व्यक्त करता. जन्म जन्माचे पाप दूर करा, संयमींद्र गुरुलय चरण धरा, चरण धरा. संयमींद्र गुरुलय चरण धरा, संयमींद्र गुरुलय चरण धरा. जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा. संयमींद्र गुरुलय, संयमींद्र गुरुलय चरण धरा. जन्म जन्माचे पाप दूर करा, जन्म जन्माचे पाप दूर करा.
आमगेले निज ऐश्वर्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य परमहंस है परमाचार्य परमहंस है परमाचार्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य परमहंस है परमाचार्य परमहंस है परमाचार्य गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य ज्ञान सूर्य गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य गुरुकृपेण जय सकल कार्य गुरुकृपेण जय सकल कार्य सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा दश इंद्रियांक वशांतु घेऊन दश इंद्रियांक वशांतु घेऊन विषय वासना नाश कोर्नो विषय वासना नाश कोर्नो दश इंद्रियांक वशांतु घेऊन दश इंद्रियांक वशांतु घेऊन विषय वासना नाश कोर्नो विषय वासना नाश कोर्नो व्यासाले एकही ध्यासुदवर्नु व्यासाले एकही ध्यासुदवर्नु दोषरहित श्री हरि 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 दोषरहित श्री हरि दास जाऊनु दोषरहित श्री हरि दास जाऊनु हरिदास जाऊनु हरिदास जाऊनु संयमींद्र गुरुले चरण धरा संयमींद्र गुरुले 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 संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमींद्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर करा पाप दूर करा श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर राक्ताची अंका स्वामी संयमींद्र
भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर अज्ञान निवारण दुःख हरण अज्ञान निवारण दुःख हरण शरण जन रक्षण सौख्य वितरण शरण जन रक्षण सौख्य वितरण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण भव सिंधु तारण गुरु कृपा कारण यतिकुल भूषण करुणापूर्ण यतिकुल भूषण करुणापूर्ण राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर पुराण पारायण नाम श्रवण पुराण पारायण नाम श्रवण असाधारण तप संयम तोषण असाधारण तप संयम तोषण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण प्रभु राम चरण मनांतु वीक्षण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण अनुक्षण श्री हरी नारायण स्मरण राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ती पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर
वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल अजपिता आदिमूल जपिता आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने
विमलेशने वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वहृत्कमलवास विमलेशने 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 वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदयप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు శాంతదయానిధి वेद विशारदु शान्तदयानिधि वेद विशारदु लोक कल्याण कारण श्री हरि गुरु वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया भूवैकुण्ठ
हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन दर्शन भाग्य दर्शन भाग्य दर्शन भाग्य आमगेले जीवन धन्य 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 वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति सुधीन्द्र तीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद व्यास प्रिया वेद व्यास प्रिया वेद व्यास राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र